संत जगनाडे विद्यालय, चिखली लेआउट, कवना मार्केट रोड, नागपूर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. सत्र 2022-23 प्रवेश देणे सुरू आहे. भौतिक सुविधेने परिपूर्ण शाळेची इमारत, खेळाचे मैदान, सुसज्ज वर्गखोली, सांस्कृतिक कार्यक्रम, सुसज्ज बैठक व्यवस्था, शैक्षणिक सहल, सांस्कृतिक उपक्रम, गणित प्रयोगशाळा, परिपाठ, क्रीडा महोत्सव, विविध उपक्रम, माननीय मुख्याध्यापिका, सर्व शिक्षकगण आणि शिक्षकेतर कर्मचारी, धन्यवाद. तर आजच आपला प्रवेश निश्चित करा.